माझ्या बरोबर मागे मागे बोला. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 ओके. आपण आता श्रीमद भागवतम प्रथम स्कंद 3रा अध्याय आणि 7व्या श्लोकापासून आपण सुरुवात करतो या आठवडी. मागच्या आठवडी रथयात्रा असल्यामुळे आपला वर्ग झाला करण्यात नव्हता आला. सुट्टी ठेवलेली होती सर्व वर्गांची. तर आजपासून आपण नियमित रूपी हे भागवतचा वर्ग सुरू करतो आहे आपण. हरे कृष्णा. श्लोकक्रम 7 वाजते. त्याच्यानंतर ज्यांना पण तात्पर्य वाचायचं असेल ते सर्व स्वतःला रेज हँड करून सांगू शकतात. ओके. द्वितीयं भावयास्य द्वितीय द्वितीयं तु भावयास्य रसातलगतां महिम् रसात उद्धरिष्यन्नुपादत्तं यज्ञेशासोकरं वपुः. द्वितीयं दूसरा. तू परंतु भवाय कल्याणार्थे अस्य या पृथ्वीच्या रसातल खाली रसातळात गताम गेलेल्या महिम पृथ्वीला उद्धरिष्यन उचलून उपादत्त स्थापित केली यज्ञेशः परमभोक्ते यज्ञाचे स्वामी सौकरम सुकर सदृश वपुहु शरीर अवतार यज्ञात सर्व यज्ञाचा जो परमभोक्ता त्याने वराह अवतार म्हणजे दुसरा द्वितीय अवतार धारण केला आणि पृथ्वीच्या कल्याणार्थ त्याने ब्रह्मांडाच्या खालच्या स्तरातून तिला वर काढले. हा माताजी आपण आता वाचू शकता. तात्पर्य श्रीला प्रभुपाद्वारे श्रीला प्रभुपादची जय असं म्हणून तुम्ही वाचू शकतात. हरे कृष्णा. माताजी आपण वाचाल. माताजी हरे कृष्णा. मला म्हणते प्रभू माताजी. हो माताजी आपल्यालाच म्हणते मी. हम्म. बोला. हरे कृष्णा. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. भगवंतांच्या प्रत्येक अवताराचे विशिष्ट कार्यही असते असे येथे दर्शविले आहे. कोणत्याही विशिष्ट कार्याविना अवतार असणे शक्य नाही. अशी कार्ये नेहमीच असामान्य स्वरूपाची असतात. कोणत्याही जीवाला तशी कार्ये करणे शक्य नसते. अतिशय अमंगल वस्तूंनी पूर्ण असलेल्या रसातल भागातून पृथ्वीला वर काढण्यासाठी वराह अवतार होता. अपवित्र स्थानातून वस्तू उचलणे हे डुकराकडूनच होत असते. सर्व शक्तिमान भगवंतांनी पृथ्वीला अपवित्र ठिकाणी लपवून ठेवणाऱ्या असुरांपुढे हे आश्चर्य प्रकट केले. भगवंतांसाठी काहीच अशक्य नाही. तरी त्यांनी सुकराची भूमिका केली असली जरी त्यांनी सुकराची भूमिका केली असली तरी ते सर्वांपलीकडे दिव्यत्वात स्थित आहेत आणि तरीही ते भक्तांसाठी उपास्य आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर वाचला आपण. दुसरा श्लोक. तृतीयं ऋषि सर्गं वै देवर्षि त्वमुपेत्य सः तंत्रं आचष्ट नैष्कर्म्यं कर्मणां यतः. तृतीयं तिसरा. ऋषी सर्गम ऋषींची सृष्टी सर्ग वै निश्चित देवर्षी तत्वम देवांमध्ये ऋषीचा अवतार उपेत्य स्वीकार करून सहा तो तंत्रम वेदाचे प्रकटीकरण सात्वतम जे विशेष करून प्रेममय भक्तीच्या संबंधात आहे आचष्ट एकत्रीकरण केले नैष्कर्म्य फळ उत्पन्न न करणाऱ्या कर्मणाम कर्माची यतः ज्यापासून. अनुवाद. ऋषी सर्गात पूर्ण पुरुषोत्तम भगवंताने देवतांमध्ये श्रेष्ठ ऋषी असलेल्या नारदांच्या रूपाने तिसरा शक्त्यावेश अवतार ग्रहण केला. नारदांनी निष्काम कर्माची प्रेरणा देणाऱ्या भक्ती संबंधातील विवरणाचे वेदातून संकलन केले.
हा माताजी वाचा वाचा. हरे कृष्ण माताजी. वाचू का मी? मिनल हो वैद्य. माताजी, हो वाचा वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे तात्पर्य कृष्ण. हम्म. श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य. श्रील प्रभुपाद की जय. हम्म. भगवंतांचे शक्त्यावेशावतार असलेले ऋषी श्रेष्ठ नारद हे अखिल विश्वात भगवंतांच्या भक्तीचा प्रचार करीत असतात. संपूर्ण विश्वातील आणि वेगवेगळ्या ग्रहलोकातील तसेच जीव योनीतील सर्वच महान भगवत भक्त त्यांचे शिष्य आहेत. भागवताचे रचनाकार श्रील व्यासदेव हे सुद्धा श्री नारदांच्या शिष्यांपैकी एक आहेत. महर्षी नारद हे नारद पंचरात्राचे ग्रंथकार आहेत. नारद पंचरात्र हे विशेषतः भगवत भक्तीचे मार्गदर्शन करणारे वैदिक संकलन आहे. हे नारद पंचरात्र कर्मी किंवा सकाम कर्मी जनांना कर्मबंधनातून मुक्ती मिळविण्याचे प्रशिक्षण देते. बद्ध जीव प्रायः सकाम कर्मांनी आकर्षित होत असतात, कारण आपल्या कर्मांद्वारे त्यांना. एक मिनिट. माताजी जरा एकदम हल्लं गेलं आणि कुठे गेलं हो कळलं हो नाही. हो एक ॲरो सेकंड. दाखवता जरा. हो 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 बद्ध हा जीव प्रायास हा बोला बोला. बद्धजी प्राय सकाम कर्मांनी आकर्षित होत असतात, कारण आपल्या कर्मांद्वारे त्यांना जीवनाचा उपभोग घेण्याची इच्छा असते. संपूर्ण विश्व सर्व जीव योनीतील सकाम कर्मी जीवांनी भरलेले आहे. सकाम कर्मांमध्ये सर्व प्रकारच्या आर्थिक विकासाच्या योजनांचा समावेश असतो. परंतु प्रकृतीचा नियम असा आहे की प्रत्येक कर्माला प्रतिक्रिया असते आणि कर्ता अशा फलोन्मुख प्रतिक्रियांनी बांधलेला असतो. मग त्या कर्माच्या प्रतिक्रिया शुभ असोत वा अशुभ. शुभ कर्माची प्रतिक्रिया तुलनात्मक दृष्टीने भौतिक उत्कर्ष भरभराट अशी आहे आणि अशुभ कर्माची प्रतिक्रिया तुलनात्मक दृष्टीने भौतिक दुःख ही आहे. तथापि भौतिक अवस्थेतील सुख दुःख उत्कर्ष हे सर्व दुःखच आहे. भौतिक अवस्थेत सर्व गोष्टींचा शेवट केवळ दुःखातच होतो. जे मूर्ख आहेत, भौतिकवादी आहेत, त्यांना मुक्त अवस्थेतील शाश्वत सुखाची प्राप्ती कशी करावी ह्याची माहिती नसते. श्री नारद मुनी या मूर्ख सकाम कर्मी जनांना सुखाच्या सत्यत्वाचा अनुभव कसा येतो हे सांगतात. आपले वर्तमान व्यावसायिक कर्म आपल्याला कसे उन्मुख करू शकते याचे नारद मुनी भौतिक जगातील अशा रोगग्रस्त लोकांना मार्गदर्शन करतात. वैद्य दुधाच्या अपचनाचा त्रास दूर व्हावा म्हणून रोग्याला दही रूपातील दूधच सेवन करण्यास सांगतात. म्हणून रोगाचे कारण आणि उपचार जरी सारखेच असले तरी देखील नारदांसारख्या अनुभवी वैद्यांचे मार्गदर्शन आवश्यक आहे. भगवद्गीता देखील आपल्या कष्टाच्या फळांनी भगवंतांची सेवा करण्याचे हेच निदान प्रस्तुत करते. यामुळे मनुष्य नैष्कर्म्याच्या मार्गावर अथवा मुक्तीच्या मार्गावरती पोहोचतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. खूप सुंदर वाचला आपण. तुर्ये धर्म कला सर्गे नरनारायणा वृषी भूत्वात्मोपशमोपेतम अकरो दुश्चरम तपहा. तुर्ये चौथ्यात धर्मकला धर्मपत्नीच्या गर्भापासून सर्गे उत्पन्न झाले. नरनारायण नावाने. ऋषी भूत्वा होऊन. आत्म उपशम इंद्रिय निग्रह उपेतम मिळवण्यासाठी. अकरोत केली. दुश्चरम कठीण. तपहा तपश्चर्या. चौथ्या अवतारात भगवंत धर्माच्या पत्नीच्या गर्भातून नर नारायण ऋषींच्या रूपात अवतीर्ण झाले. या अवतारात त्यांनी इंद्रियांचा निग्रह करण्यासाठी कठोर तप केले आणि आदर्श दाखवून दिला. तात्पर्य कोण वाचायला मागते? वाचतेत मिनल माताजी. अच्छा, तुम्ही वाचा. वेळोवेळ म्हणजे वेगवेगळं करून वाचा माताजी आपण. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. ऋषभदेवांनी आपल्या पुत्रांना उपदेश केला
की केवळ तपस्या किंवा दिव्यत्वाच्या साक्षात्कारासाठी स्वेच्छेने केलेला शरीर निग्रह हेच मनुष्याचे वास्तविक कर्तव्य आहे. भगवंतांनी आपणाला शिकविण्यासाठी आदर्श रूपाने अशी तपस्या केली. भगवंत मंदमती लोकांविषयी फार दयाळू आहेत, म्हणून ते स्वतः येतात आणि आवश्यक संदेश मागे ठेवून जातात. तसेच ते आपले सुपात्र प्रतिनिधी म्हणून पाठवितात. त्यांनी बद्ध जीवांना भगवद्धामात बोलवावे हाच त्यांचा हेतू असतो. अगदी अलीकडे सर्वांना माहीत असेल की श्री चैतन्य महाप्रभू देखील या कलियुगातील पतित जीवांवर विशेष कृपा करण्यासाठी अवतीर्ण झाले होते. नारायण अवताराची अद्याप हिमालयात बद्रिकाश्रमी उपासना होते. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. श्लोक्रम 10. पंचमा कपिलो नाम सिद्धेश काल विप्लुतम प्रोवाचासुरये सांख्यम तत्वग्राम विनिर्णयम. पंचमहा पाचवा, कपिलः नाम कपिल नामक, सिद्धेशः सिद्धांमध्ये सर्वश्रेष्ठ, काल विप्लुतम काळाच्या ओघात लुप्त झालेला, प्रोवाच सांगितले, आसुरये आसुर नामक ब्राह्मणाला, सांख्यम सांख्य तत्वज्ञान, तत्वग्राम सृजनात्मक तत्वांच्या समूहाचा, विनिर्णयम निर्णय करणारे स्पष्टीकरण. अनुवाद. भगवान कपिल नावाने झालेला भगवंताचा पाचवा अवतार सर्व सिद्धी प्राप्त केलेल्या मध्ये सर्वश्रेष्ठ आहे. त्यांनी सृजनात्मक तत्वाचे स्पष्टीकरण असणारे सांख्य तत्वज्ञान आसुरी ब्राह्मणाला दिले, कारण काळाच्या ओघात हे ज्ञान लुप्त झाले होते. तात्पर्य कोण वाचणारे? हरे कृष्ण. तात्पर्य कोण वाचेल? वाचू का मीच परत वाचलं तर चालेल? हो माताजी, दुसरं कोणी नाहीये, तुम्ही वाचू शकतात. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य. सृजनात्मक तत्वांची संख्या 24 आहे. त्यातील प्रत्येकाचे वर्णन सांख्य दर्शन पद्धतीत केलेले आहे. युरोपीय विद्वान सांख्य दर्शनाला सामान्यतः तत्वज्ञान म्हणून ओळखतात. सांख्य शब्दाचा व्युत्पत्तीमूलक अर्थ आहे भौतिक तत्वांचे विश्लेषणाद्वारे सुबोध स्पष्टीकरण. असे विश्लेषण भगवान कपिलांद्वारे प्रथमच केले गेले. अवतार क्रमात ते 5वे असल्याचा येथे उल्लेख आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. षष्टमेत्रारपत्यत्वं वृत प्राप्तो न सूयया अन्वीक्षी किमलर्काय प्रह्लादादिभ्य उचिवान. षष्टम 6वा, अत्रे हे अत्रीचे, अपत्यत्वम पुत्रत्व, वृतः प्रार्थना केलेले, प्राप्त केलेले, अनसूयाद्वारा अन्वीक्षिकीम अध्यात्म विषयक, अलर्काला प्रह्लाद आदिभ्यः इतरांना उचिवान बोलले. अनुवाद. अत्री पुरुषींचा पुत्र रूपाने परम पुरुषांनी 6वा अवतार घेतला. अनसूयेने प्रार्थना केल्यावरून तिच्या गर्भातून ते प्रकट झाले. त्यांनी अध्यात्म विषयक ज्ञान अलर्क, प्रह्लाद, यदू, है इत्यादींना सांगितले. तात्पर्य कोण वाचेल? वाचा मिनल माताजी तुम्ही. माताजी तुम्ही वाचा. मिनल माताजींनी वाचलं ना, आता तुम्ही वाचा. तात्पर्य. श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. भगवान स्वतः अत्री ऋषी आणि अनसूया यांचे पुत्र दत्तात्रेय म्हणून अवतीर्ण झाले. भगवंतांचे अवतार दत्तात्रेयांच्या जन्माचा इतिहास ब्रह्मांड पुराणात पतिव्रतेच्या कथेत वर्णन केलेलं आहे. अत्री ऋषींची पत्नी अनसूया हिने ब्रह्मा, विष्णू आणि शिव
यांच्या पुढे प्रार्थना केली. हे प्रभो, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न झाला असाल आणि मी जर तुमच्यापासून काही वर मागावा अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही संयुक्त रूपाने माझे पुत्र व्हावे. त्यांनी तिची प्रार्थना मान्य केली. भगवंतांनी दत्तात्रेय रूपाने विशेषतः अलर्क, प्रल्हाद, यदू, हयहय इत्यादिकांना अन्वीक्षिकी विद्या प्रदान केली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद मातेजी. ततः सप्तम आकुत्याम रुचेर्यज्ञोऽभिजायत स यामाद्ये सुरगणैर अपास्त्वायंभुवत्तरम. ततः त्यानंतर सप्तमे 7व्या अवतारात आकुत्याम आकुतीच्या गर्भापासून रुचे रुची प्रजापतींचा यज्ञ हा भगवंताचा यज्ञावतार अभ्यजायत जन्म घेतला. 6 तो याम आद्यैहि यामादींनी सुरगणैहि देवतांनी अपात रक्षण केले, राज्य केले. स्वयंभुव अंतरम स्वयंभुव मन्वंतराचे. तात्पर्य अनुवाद प्रजापती रुची आणि त्यांची पत्नी आकुती यांचा पुत्र यज्ञ नामक भगवंताचा 7वा अवतार झाला. त्यांनी स्वयंभुव मन्वंतराचे अधिपत्य केले. त्यावेळी त्यांच्या पुत्र याम आदी देवगणांनी त्यांना सहाय्य केले. तात्पर्य हरे कृष्ण. शील प्रभुपाद द्वारा तात्पर्य शील प्रभुपाद की जय. तात्पर्य भौतिक जगाच्या नियमांचे पालन व्हावे म्हणून देवतांकडे असलेली कार्याची पदे अतिशय उन्नत धार्मिक जीवांना दिली जातात. जेव्हा अशा धार्मिक पवित्र जीवांची उणीव असते तेव्हा भगवंत ब्रह्मा, प्रजापती, इंद्र इत्यादी रूपात अवतार घेतात व कार्यभार ग्रहण करतात. स्वयंभुव मन्वंतराच्या काळात वर्तमान वैवस्वत मनु आहेत. देवलोकात म्हणजे स्वर्गलोकात इंद्रपदासाठी कोणीही पात्र असा जीव नव्हता. इंद्राचे सिंहासन रिक्त होते. तेव्हा स्वतः भगवान इंद्र झाले. त्यांचे पुत्र याम इत्यादी देवगण त्यांचे सहाय्यक झाले होते. अशा रीतीने यज्ञ भगवंतांनी विश्वाचा कार्यभार सांभाळला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. खूप सुंदर. अष्टमे मेरुदेव्यां तु नाभिर्जात उरुक्रमः दर्शयन् वर्त्मधीराणां सर्वाश्रम नमस्कृतम. अष्टमे 8व्या अवतारात मेरुदेव्यां तु मेरुदेवीच्या गर्भातून नाभे हे राजा नाभीच्या द्वारे जातः जन्म घेतला. उरुक्रमः सर्व शक्तिमान भगवान, दर्शयन दाखवून, वर्तम मार्ग, धीराणाम परमहंसाचा किंवा धीर व्यक्तीचा, सर्व आश्रम नमस्कृतम सर्व आश्रमांना वंदनीय. अनुवाद भगवंतांनी नाभी महाराज व मेरुदेवी यांच्या ऋषभदेव नामक पुत्रांच्या रूपाने 8वा अवतार धारण केला. या अवतारात त्यांनी पूर्णत्वाचा मार्ग दर्शवला. तो मार्ग पूर्णपणे जितेंद्रिय व सर्व आश्रमाद्वारे सन्मानित अशा परमहंसासाठी अनुसरणीय आहे. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा. श्रील प्रभुपाद की जय. मानव समाज हा स्वभावतः वर्ण आणि आश्रम यात विभागलेला आहे. हे 4 वर्ण आणि 4 आश्रम सांस्कृतिक उन्नतीकरिता आहेत. बुद्धिजीवी वर्ग ब्राह्मण, शासक वर्ग क्षत्रिय, उत्पादक वर्ग वैश्य आणि श्रमजीवी वर्ग शूद्र हे 4 विभाग उद्योग करणाऱ्या लोकांचे आहेत. आणि ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास हे 4 विभाग आध्यात्मिक मार्गाकडे जाणाऱ्या सांस्कृतिक उन्नतीचे आहे. यापैकी संन्यासाश्रम हा सर्वोच्च समजला जातो आणि या आश्रमातील जो संन्यासी आहे तो सर्व वर्ण आणि आश्रम याकरिता स्वाभाविक रूपाने आध्यात्मिक गुरु आहे. संन्यास आश्रमात उन्नतीचे 4 स्तर आहेत. या स्तरांना कुटीचक, बहुदक, परिव्राजकाचार्य आणि परमहंस असे म्हणतात. परमहंस अवस्था ही पूर्णत्वाची सर्वोच्च स्थिती आहे.
ही स्थिती सर्वांसाठी सन्माननीय आहे. राजा नाभी व मेरुदेवी यांचे पुत्र ऋषभदेव हे भगवंतांचे अवतार होते. त्यांनी आपल्या पुत्रांना तपस्येच्या मार्गाने पूर्णत्वाच्या मार्गाचे अनुसरण करण्यास शिकविले. असा मार्ग मनुष्याचे अस्तित्व पवित्र करतो, तसेच सतत वर्धमान शाश्वत अशा आध्यात्मिक सुखाची प्राप्ती करण्याची योग्यता प्राप्त करून देतो. सर्व प्राणी मात्रे सुखाच्या शोधात आहेत, परंतु असे शाश्वत अनंत सुख कोठे प्राप्त होईल हे त्यांना माहीत नाही. मूढ वास्तविक लोक मूढ वास्तविक मूढ लोक लोक वास्तविक मूढ लोक वास्तविक सुख सोडून ऐहिक इंद्रिय सुखाच्या मागे लागलेले आहेत. परंतु असे मूढ लोक हे विसरलेले असतात की अशा तथाकथित इंद्रिय सुखाचा भोग कुत्र्यांकडून व डुकरांकडून देखील केला जातो. कोणताही पशु, पक्षी, प्राणी अशा इंद्रिय सुखापासून वंचित नाही. मानवांसहित सर्व पशु योनींना असे सुख प्रचुर प्रमाणात उपलब्ध आहे. तथापि मनुष्य देह अशा हीन सुखासाठी नाही, तर आध्यात्मिक साक्षात्काराने अनंत शाश्वत सुख प्राप्त करण्यासाठी आहे. असा साक्षात्कार तपश्चर्येने प्राप्त करता येतो. तपस्या म्हणजे इंद्रिय संयमाद्वारे आत्मशोधनाचा स्वेच्छेने स्वीकारलेला मार्ग. ज्यांना भौतिक सुख उपभोगाच्या त्यागाचे प्रशिक्षण मिळाले आहे त्यांना धीर म्हणतात. ते इंद्रियांद्वारे विचलित होत नाही. असे धीर संन्यास स्वीकारू शकतात आणि क्रमाक्रमाने परमहंसाच्या स्थितीवर आरूढ होतात. ते समाजाच्या सर्व आश्रमांद्वारे व वर्णांद्वारे सन्मानित असतात. ऋषभदेव महाराजांनी या ध्येयाचा प्रचार केला आणि जीवनाच्या शेवटच्या स्तरात ते या जड शरीराच्या आवश्यकतांतून पूर्णपणे अलिप्त झाले. जीवनाचा हा दुर्लभ स्तर किंवा अवस्था मूर्ख लोकांद्वारे अनुकरणीय नाही, परंतु सर्वांसाठी पूजनीय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी पाहून घेते हे नाही नाही आता वेळ लागेल हे वाचण्यामध्ये. आपण इथे आपला हा वर्क स्टॉप करतो.